तर शुभ सकाळ मित्रांनो. आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, कधीच झालेली आहे. याच्यासोबत मस्ती करून पण झाली. इकडे बनवलंय मस्ती गरम गरम शिरा ते आपल्याला वाटतं बघा. ते अशी सकाळ सकाळ मस्ती असते बघा. चम्मच देतात मला. आणि गरम गरम शिरा आज नाश्त्याला. आणि उद्या आहे सुट्टी, तर बघूया उद्या काय स्पेशल म्हणतंय. त्याच्याला खातो, ऑफिसला जातो. आणि आज ऑफिसला जमलं तर ऑफिसला पण नाहीतर मग संध्याकाळी घरी. ओके, तर या नाश्ता करायला या. आणि आमचा बघा रुसलाय बघा. बघा रुसलाय चला संपून टाकू. चला संपून टाकणार आता. आमचा पिल्लू बघा किती मस्ती करतो. नुसता गाडी इकडून तिकडून नाचवतोय. खेळत तर नाही नीट. हाय कर. हाय कचवा. कोण कचवा? कचवा नुसता गावावरून आलं म्हणजे चालू त्याच. हा बघा याला लागले पायाला. काय माहिती काय लागले बघा. बघा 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 कसं दाखव. नीट दाखव ना, दिसत नाही त्यांना. ते गेले बघा. हे बघा नेल पेंट लावली. काय लावलेस? नेल पेंट नाही लागलेलं. काय लागले तुला? काय लागले? खाऊ. काय खाऊ लागला? कचवा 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 कचवा. काय पण पकवतो. तुम्हाला पुसतोय. काय पण पकवतो हा. मी नेल पेंट लावले. तुम्हाला नेल पेंट. जाता गाडी चालव. मी गाडी चालवताना दाखवते शिव कसा गाडी चालवतो ना. दाखवूया ना. जा पटकन जा पटकन जा. बाग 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 जा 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 लवकर गाडी चालवताना दाखवते. हाय कर. ये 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 लवकर. हाय कर. माझ्या घरी काय काय बोलतोय बघा. डिस्कावर ए डिस्का काय करतोस? चड्डो नीट करताय. इकडे बघ पिलो. नाचत नाचत चालू जातात. नुसता ओरडतोय नुसता ओरडतोय. चला स्कूलला जायचंय. आता नाही जायचं मग कधी जायचंय? काय आज फंक्शन आहे ना स्कूल मध्ये. नवीन ड्रेस घालून जायचंय. चल. काय चालू आहे बघ. पायाने गाडी चालू. बाय बाय कर. बाय बाय कर बोल. स्कूल मधून आल्यावर भेटूया बोल. स्कूल मध्ये नको भेटूया. स्कूल मधून आल्यावर भेटूया बोल. नको भेटूया. नाही भेटायचं तुला? ठीक आहे बाय बाय. मित्रांनो ऑफिसवर आलोय पण डायरेक्ट शूट. जेवतो आणि नंतर भेटतो. भाऊ काहीतरी शूट करूया. उद्या सुट्टी आहे तर आपण आज शूट करून घेऊया. आणि उद्या परवा पण 2 दिवस शूट करूया. इकडे मॅच चालू आहे. आणि हा घरी जात नाही, नुसता मस्ती करतोय. हा बघा हा काय कर रे. हा बघा हाच तो मस्ती करतोय आणि हाय करतोय वरून. तर जेवतो आणि नंतर बघू आपण काहीतरी शूट करू मस्तपैकी. अजून एडिट पण करायचे बरेच आपल्याला. तर जेवूया आणि नंतर भेटू. मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये आजच्या दिवसामध्ये काही जास्त शूट नाहीच झालेलं आहे. तर फक्त पिल्लूची आणि शिवची आपली सॉरी काय बोलतो पिल्लूची आणि शिवची आणि मामीची जरा दुपारी मजा मस्ती आहे. तिचा पण टाकूया आजच्या व्लॉगमध्ये. सकाळी त्याला बोललेलो तुम्ही आज सकाळी शूट करा दिवसात बघूया. कारण की आज खूप खूप दमलं. उद्या 2 दिवस सुट्टी आहे. शनिवार रविवार सेकंड सॅटर्डे तो पण लगेच जाईल. तर आपण 2 दिवस काय व्लॉग बनवू मस्त एकदम. आणि नंतर पुढच्या रविवारी आपल्याला जायचं आहे अक्षयच्या लग्नाला, अक्षय भाऊच्या लग्नाला चिपळूण बाय ट्रेन. तर तो पण ब्लॉग दिसेलच, मजा येईल. पण हे डेली ब्लॉग चालू असेल त्याच्यातच आपला होईल. ठीक आहे. तर आजचा ब्लॉग काय थोडासा छोटूसा आहे. तर हो अजून काय उद्या करू काय शूट. उद्या सुट्टी तर आहेच. आणि मम्मी पप्पा पण जरा मीटिंगला गेलेत.
तर काय आज शूट नाही आहे, तर आपण तो पण एडिट करू शॉर्ट्स मस्तपैकी. आणि आजचा ब्लॉग पण त्याची मस्ती मजा मस्ती ॲडजस्ट करा. उद्या आपण चांगला मस्तपैकी धमाकेदार बनू. काम तर आहे, पण काम करून पण आपण बनूया 100%, 200%, 300%. तुम्ही असंच सपोर्ट करा फक्त, बस बनू आपण, काही टेन्शन नाही. तर आता आपण गरम होते मला, कारण पंख्याचा आवाज येते. तर ब्लॉग पुरे येईल, कमेंटमध्ये सांगा. आजचा ब्लॉग छोटासा, एकदम छोटासा, काहीच नाही विशेष. ॲडजस्ट ऑफिसवरून करून डेली ब्लॉग थोडं मुश्किल आहे. काय घेऊन यायचं, नवीन काय आणायचं हेच मला कळत नाही. आलं की मोठं येतं, ना आलं की काहीच येत नाही. तर तुम्ही ॲडजस्ट करताच, मला माहिती आहे. तर असंच करत राहा, भरपूर प्रेम करू आपण शूट. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा ब्लॉग सोडून दुसऱ्या ब्लॉगमध्ये मजा येईल, पण हा पण मजाच आहे. बाकी काय नॉर्मल आहे, त्यांची मस्ती आहे आणि माझ्या स्टार्टिंग एंडिंग आहे. आणि मध्ये आलो तर दमलं खूप, तरी पण मी केलं आहे शूट. आणि त्यांनी केलं म्हणून एक मस्त आहे की मी टाकू शकतो. तर कसं वाटलं ते पण सांगायचं. तर काय भेटूया आपण डायरेक्ट उद्या. शुभ रात्री, काळजी घ्या.